Vincent Fernandes Cassia आणि Bauturbaचे पद घडला एक कोटान रावया आणि Bauturbaचे पद गावच्याक वेदिका पळयता मोगा चिलारा असो भुरग्यांचो पंगड पण आमच्या मोगाच्या भुरग्यांक जोरान थाळी दिवन वेदीक स्वागत करूया आमी एक होते sound आम्ही सुजाते एक होते sound आम्ही आवाजे एक होते sound आम्ही सुजाते एक होते sound आम्ही एकामेकाच्या प्रसंगामध्ये सोगाचे सगळ्यांच्या मनात सगळ्यांच्या काळजात सोगाचे सगळ्यांच्या मनात सगळ्यांच्या काळजात ना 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 na na
त्या नऊ चिलारा, त्या प्रकृतीची थारा फॉर्म्युलेतात कोंकणीची